शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी फोन करतात की पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप वाढलाय पिकांमध्ये. मग तुमची कोबी असो, फ्लॉवर असो, टोमॅटो असो, वाल असो, ज्या काय आता लागवडी झाल्या आहेत त्या. तर एक आंतरप्रभावी कॉम्बिनेशन आहे इनविक्टो, जे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचे येतं. बऱ्याच मागच्या वेळेस पण आपण व्हिडिओ बनवला होता इनविक्टो. तर हे आपल्याला एका टाकीसाठी 120 ग्रॅम वापरायचे आणि सोबत इंदोर बायोटेकचं इंडोनिम 10,000 ppm नीम याचं कॉम्बिनेशन घ्यायचे. सोबत तुम्ही डेकोरस वापरा, कंपल्सरी वापरा. पाण्याचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम चालू, पण कॉम्बिनेशन इतकं सुंदर की पांढऱ्या माशीला 100% फरक पडतोच. टोमॅटो, कोबी, फ्लावर या सगळ्यात पण आपण जे ट्रायल घेतले आणि खूप सुंदर रिपोर्ट आपण घेतलेले आहेत. याच्याही पुढं जर तुमची हे स्प्रे देऊनही तुमची जर पांढरी माशी कंट्रोल होत नसेल, तर कार्टप हायड्रोक्लोराइड 75% जे येतं त्याचा स्प्रे घ्या. त्यासोबत पण तुम्ही नीम रिकमेंड करतो, नीम घ्या. 100% पांढऱ्या माशीला कंट्रोल मिळेल. धन्यवाद.